Good afternoon. We are studying chapter number 6, that is e-commerce and e-governance. In that we have completed the first point about the e-commerce, its types, then forms of e-commerce. Now so let's start with the today's lecture. So now let's start our next point, that is e-governance. Now as we have seen that e-commerce means electronic commerce. So here in this case e-governance stands for electronic governance. So before moving to electronic governance, first let's try to understand what is governance. सो गव्हर्नन्स मीन्स कसं डिफाईन करणार की गव्हर्मेंट वर्क जे काही असतं और काही गव्हर्मेंटचे काही ट्रान्झॅक्शन्स असतात. सो टू कंप्लीट दॅट वर्क व्हॉट प्रोसिजर इज परफॉर्म बाय द गव्हर्मेंट और हाऊ गव्हर्मेंट इज completing that work, so that procedure is known as a governance. Means the way in which government is going to handle a particular work, we can say it as a governance. So जेव्हा आता हे government is using government is completing this work using some IT resources or using some latest IT technologies, we can say that as a electronic governance. Means see, each process becomes faster, smarter in every field. Now we must have seen that आता जेवढे पण काही fields आहेत, each and every field मध्ये IT शी related implementation of IT resources असतं because nowadays everyone is using internet ही basic need झाली आहे सगळ्यांची. सो एव्हरीवेअर आता IT शी रिलेटेड काहीतरी रिसोर्सेस इम्प्लिमेंट केले जातात. सो वेन गव्हर्मेंट is making use of such resources to complete their processes so that it is completed fastly, smartly, so we can say it as a electronic governance. म्हणजे काय करतायत, जे काही गव्हर्मेंटशी रिलेटेड प्रोसेसेस आहेत, ट्रान्झॅक्शन्स आहेत, ते कशाने कंप्लीट होत आहेत, विथ द हेल्प ऑफ इंटरनेट. ओके, सो दॅट इज नथिंग बट ई गव्हर्नन्स. See its definition. It signifies the implementation of information technology in the government processes and functions so as to cause simple, moral, accountable and transparent governance. मीन्स व्हॉट, जेव्हा गव्हर्मेंट प्रोसेसेस कंप्लीट करायचे असतात तेव्हा काय इम्प्लिमेंट करतायत, तिथे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा यूज करत आहेत सो दॅट ते जे काही गव्हर्मेंट प्रोसेस आहेत, फंक्शन्स आहेत, दॅट कॅन बी सिम्पल, मॉरल, अकाउंटेबल अँड ट्रान्सपरंट गव्हर्नन्स मीन्स आता कसं, फॉर एक्झाम्पल सी, आपल्याकडे सेव्हरल गव्हर्मेंट वेबसाईट्स अवेलेबल असतात, पोर्टल्स अवेलेबल असतात. तर आपण जेव्हा कोणत्याही गव्हर्मेंट वेबसाईटला व्हिजिट करतो तेव्हा तिथे काय त्या टॉपिकशी रिलेटेड आपल्याला सगळा डेटा प्रोव्हाइड होतो. ओके, आपण त्या वेबसाईटवरती जेवढा डेटा आहे तो सगळा डेटा ॲक्सेस करू शकतो. मीन्स व्हॉट, देर इज नो हायडिंग ऑफ अ डेटा रिलेटेड टू अ पर्टिक्युलर टॉपिक. सो वी कॅन से इट ॲज अ ट्रान्सपरन्सी ऑफ अ डेटा. मीन्स व्हॉट, सगळं क्लिअरली अवेलेबल करून दिलं जात आहे. असं नाही आहे की ती वेबसाईट पर्टिक्युलर पीपल व्हिजिट करू शकतात. त्या वेबसाईटला काही रेस्ट्रिक्शन्स नसतात कारण ते गव्हर्मेंट वेबसाईट आहेत. सो एनीवन कॅन व्हिजिट दॅट वेबसाईट, एनीवन कॅन ॲक्सेस द डेटा फ्रॉम दॅट वेबसाईट. सो गव्हर्मेंट फॅसिलिटीज आर ट्रान्सपरंट. So what is the aim of e-governance? To make the government processes simple, moral, accountable and transparent. The basic purpose of e-governance is to simplify processes for all, that is government, citizens, businesses, etc. at a national, state and local levels. आता ई गव्हर्नन्स इम्प्लिमेंट केला आहे त्याचा मेन पर्पज तर असणारच आहे की सगळ्या पीपलला गव्हर्मेंट फॅसिलिटीज इझिली अवेलेबल केले जातील सो दॅट एनीवन कॅन टेक ॲडव्हान्टेज ऑफ दोज गव्हर्मेंट फॅसिलिटीज. इट मे बी सिटीजन्स, इट मे बी बिझनेस पीपल. ओके, अगेन इट कॅन बी इम्प्लिमेंटेड ॲट नॅशनल लेवल, स्टेट लेवल अँड ऑल्सो लोकल लेवल because with the help of these government websites or government services which are provided online. आता आपण ऑनलाईन जे काही सर्व्हिसेस अवेलेबल केले जातात ते आपण कधीही व्हिजिट करू शकतो, वेबसाईट कधीही व्हिजिट करू शकतो, त्यांचा डेटा ॲक्सेस करू शकतो. सो विथ द हेल्प ऑफ दिस वी कॅन पीपल आर एबल टू नो दॅट हाऊ मच गव्हर्मेंट इज वर्किंग फॉर अस. ओके, अगेन वी ऑल्सो अंडरस्टँड हाऊ मच गव्हर्मेंट नीड टू वर्क, व्हॉट इम्प्रूव्हमेंट गव्हर्मेंट शुड डू. ओके,
मग आपण काही सजेशनसुद्धा प्रोव्हाइड करतो ऑनलाईन वेबसाईटवरती, किंवा त्यांचं काही यूट्यूब चॅनल असेल तर तिथे स्पेसिफाय करतो की काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे. अगेन काही रिक्वायरमेंट असतील आपल्याला गव्हर्मेंटकडून, आपण तिथे स्पेसिफाय करतो. सो ई गव्हर्नन्स इज इम्प्लिमेंटेड टू मेक things, or we can say governance procedure faster and easier. Next, hence e-governance delivers smart government. Smart governments, for that they have referred S is for simple, M means moral, A for accessible, R for responsive, and T for transparent government. So that is what main purpose of e-governance. It is providing a smart government to everyone. Smart government means they have given simple, moral, accessible, responsive and transparent government. सो दॅट इज नथिंग बट ई गव्हर्नन्स म्हणजे काय सांगू शकतो आपण, जेव्हा गव्हर्मेंट प्रोसिजर और फंक्शन्स कंप्लीट करायचे असतील त्याच्यासाठी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा यूज जेव्हा केला जातो, दॅट इज नथिंग बट ई गव्हर्नन्स. सो दॅट ऑल द फंक्शन्स अँड प्रोसिजर्स आर इझिली अवेलेबल टू एव्हरीवन. Now let's see advantages of e-governance. See, first is reduce corruption. Now how can we say that e-governance reduces the corruption? Now see, as we have seen that आपण डेफिनेशनमध्ये बघितलं की e-governance काय प्रोव्हाइड करतं. इट मेक्स द गव्हर्मेंट ट्रान्सपरंट. ओके, ट्रान्सपरन्सी प्रोव्हाइड करते. सो ट्रान्सपरन्सी प्रोव्हाइड करते म्हणजे काय, आपण बघितलं की जेव्हा पण तुम्ही गव्हर्मेंट वेबसाईट व्हिजिट करता और काही गव्हर्मेंट सर्व्हिसेस असतील, पण जेव्हा आपण गव्हर्मेंट वेबसाईट व्हिजिट करतो तेव्हा काय, इट इज अवेलेबल फॉर एव्हरीवन. ओके, एनीवन कॅन ॲक्सेस द डेटा, एनीवन कॅन व्ह्यू द वेबसाईट. सो दॅट वेबसाईट इज ट्रान्सपरंट. म्हणजे काय, तिथे काही हिडन डेटा नसतो. सो देर इज अ लेस चान्स ऑफ अ करप्शन. मीन्स पीपल्सपासून काही डेटा हाईड केलेला नसतो. ऑल द डेटा इज क्लिअरली मेन्शन, shown to them, made available to the people. So there is no hiding of a data, which helps in reduced corruption. Next is high transparency. This we have seen that data is easily available in government portals, government services. Okay, सगळ्यांसाठी अवेलेबल केले जातात सगळे सर्व्हिसेस. देर आर नो रेस्ट्रिक्शन्स टू एनीवन. ओके, ॲज दे आर गव्हर्मेंट म्हणजे काय, ते पब्लिकली सगळ्यांना अवेलेबल केला जातो. सो देर इज हाय ट्रान्सपरन्सी इन ई गव्हर्नन्स. नेक्स्ट पॉईंट इज सी इन्क्रीस्ड कन्व्हिनियन्स. हाऊ कॅन इन्क्रीस्ड कन्व्हिनियन्स म्हणजे काय ॲडव्हान्टेज आहे त्याचा, की बघा, जेव्हा आपल्याला काही ऑनलाईन काही डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड असतात, किंवा जर आपल्याला बिल पे करायचं असेल तर काय होतं की सेव्हरल डॉक्युमेंट्स मला आता गव्हर्मेंट ऑफिसमध्ये जाऊन काही फॉर्म फिलअप करायचा आहे, तर काय आधी काय व्हायचं की आय हॅव टू कॅरी ऑल माय डॉक्युमेंट्स. इफ सम कॅश इज रिक्वायर्ड देन आय विल हॅव टू कॅरी द कॅश विथ मी. देन आय विल गो टू ऑफिस. देन आय हॅव टू वेट फॉर माय टर्न. आणि नंतर मी तिथे डॉक्युमेंट्स फिलअप करून सबमिट करणार आहे. सो ऑल दीज एफर्ट्स आर रेड्यूस्ड बिकॉज ऑफ ई गव्हर्नन्स. ई गव्हर्नन्समध्ये काय होतं, कन्व्हिनियन्स इम्प्रूव्ह करून दिला आहे पीपल्सला. मीन्स काय, आता मला जर काही डॉक्युमेंट्स और काही गव्हर्मेंट फॉर्म फिलअप करायचं असेल तर मी काय करते, डायरेक्टली ऑनलाईन भरू शकते. डॉक्युमेंटसुद्धा ऑनलाईन सबमिट करू शकते. काही पेमेंट असेल तर ऑनलाईन पेमेंटसुद्धा पॉसिबल आहे. सो इट सेव्ज लॉट ऑफ टाईम. अगेन ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट रेड्यूस करतो. पीपल डोंट हॅव टू ट्रॅव्हल फ्रॉम वन प्लेस टू द गव्हर्मेंट ऑफिस. ओके, ऑनलाईन डायरेक्टली भरलं की ट्रान्सपोर्ट ट्रॅव्हल करायची काय गरज नाही आहे. सो all these efforts are reduced and there is a increased convenience because of a e-governance. Next point is direct participation of constituents. Now as you have seen in this corona situation that गव्हर्मेंटचे सेव्हरल मीटिंग्स होतात. आता कसे होतात, त्यांना फिजिकली ग्रुपमध्ये सगळ्यांना अलाउड नाही आहे. सो कधी मीटिंग्स घेताना ते लोक कसे मीटिंग्स घ्यायचे, ऑनलाईन मीटिंग्स कंडक्ट करायचे, हो ना. सो विथ द हेल्प ऑफ ई गव्हर्नन्स इट अनेबल्स डायरेक्ट पार्टिसिपेशन. ऑनलाईन मीटिंग आहे म्हणजे सगळ्यांना असं नाही आहे की कोणाला यायला पॉसिबल नाही आहे. दे कॅन अटेंड द मीटिंग ऑनलाईन. काही कोर्टची रिलेटेड मॅटर असेल, काही व्हर्च्युअल जजमेंट घ्यायचं असेल तर काय, ऑल दिस प्रोग्राम्स कॅन बी डन ऑनलाईन. So it makes possible the direct participation for every constituent.
so that it is possible for everyone to participate in every program of a government. Next point is reduction in overall cost. As we have seen that there is no need for people to take extra effort. कुठे जायची गरज नसते, कॅश कॅरी करायची गरज नसते. सो ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट अगेन काही अदर रिक्वायरमेंट असतील तर ऑल दॅट एफर्ट्स ऑर वी कॅन से ऑल दॅट वी डोंट हॅव टू पे मनी. मीन्स आपलं जे काही वर्क असेल, जे काही प्रोसेसिंग असेल ते इझिली ऑनलाईन अवेलेबल होऊन जातं. सो इट रेड्युसेस आवर ओव्हरऑल कॉस्ट. अँड नेक्स्ट पॉईंट इज एक्सपांडेड रीच ऑफ अ गव्हर्मेंट. आता ऑनलाईन सगळे गव्हर्मेंट फॅसिलिटीज प्रोव्हाइड करत आहे. सगळे जर काही फॉर्म्स फिलअप करायचे असतील तर ऑनलाईनसुद्धा आपण फॅसिलिटीज ऑर फॉर्म्स फिलअप करू शकतो. सो इट मेक्स पॉसिबल फॉर अ गव्हर्मेंट टू रीच अप टू ईच अँड एव्हरी पीपल. ना आता सगळेच इंटरनेटचा यूज करत आहेत. सो असं नाही आहे की कोणाला पॉसिबल नाही आहे. काही रुरल एरियाजमध्ये नेटचा इश्यू असतो बट okay, there it can be managed, but most of the time everyone is reachable to the government because everyone is using internet, so everyone can take advantage of this government facilities, government services. आपल्याला जे काही रिक्वायरमेंट आहे, जर काही डॉक्युमेंट सबमिट करायचे असतील, फॉर्म फिलअप करायचे असतील तर आपण इझिली विथ द हेल्प ऑफ नेट फिलअप करू शकतो. सो ई गव्हर्नन्स हॅज मेड इट पॉसिबल फॉर गव्हर्मेंट to be reachable to every person. It is expanded. Reach of a government is expanded so that government services are made available to each and everyone. सो these were the advantages of ई गव्हर्नन्स. हा क्वेश्चन जर आला एक्झामला तर 4 मार्क्सला, जर 4 मार्क्ससाठी आला तर ऑब्व्हियसली तुम्ही सिंगल पॉईंट्स तिथे मेन्शन करू शकत नाही. यू कॅन एक्सप्लेन इच पॉईंट इन युअर ओन वर्ड्स. नाव नेक्स्ट पॉईंट इज टाईप ऑफ ई गव्हर्नन्स. ॲज वी हॅव सीन ई कॉमर्समध्ये काय होतं, टाईप्स ऑफ आपण ई कॉमर्स बघितलेले. सो इन अ सेम वे देर आर टाईप्स ऑफ अ ई गव्हर्नन्स. that is government to citizen, government to business, government to government, and government to employee. In this diagram you can see the central component is a e-government, and the four corners, that is citizens, employees, business, and government, that are four important components that are interacting with the e-governance. So let's see one by one. So first type is government to citizen or G2C. The government to citizen refers to government services which enable citizens to get access to wide variety of public services. आता G2C सर्व्हिसेसमध्ये कोणते सर्व्हिसेस अवेलेबल असणार आहेत? वी कॅन से दॅट जे सर्व्हिसेस विच आर प्रोव्हाइडेड बाय गव्हर्मेंट डायरेक्टली टू द सिटीजन, that services can come under G2C services. Now there is large number of public services which are being provided by the government to citizens so that each and everyone can make use of them. Like see, for example, जर मला और एखाद्या सिटीजनला काही डॉक्युमेंट रिक्वेस्ट करायचे असतील गव्हर्मेंटकडून, लाईक इफ आय वॉन्ट टू रिक्वेस्ट पॅन कार्ड, मग काय होतं की पॅन कार्डमध्ये नॉर्मली विदाउट वी कॅन से विदाउट ई गव्हर्नन्स व्हॉट विल हॅपन, नॉर्मली पीपल काय करणार आहे की तो ऑफिसला व्हिजिट करणार आहे. ओके, मग जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स असणार आहेत ते कलेक्ट करणार आहे. काही कॅश रिक्वायर असेल तर कॅश कॅरी करणार आहे आपल्यासोबत आणि तिथे जाऊन थोड्या लाईन असेल तर लाईनमध्ये टाईम स्पेंड करा आणि त्याच्यानंतर तो डॉक्युमेंटसाठी अप्लाय करणार आहे. अँड आफ्टर सम डेज ही विल रिसीव द डॉक्युमेंट. अगेन त्याला व्हिजिट करावं लागणार आहे डॉक्युमेंट रिसीव करण्यासाठी. सो इन केस ऑफ ई गव्हर्नन्स काय होतं आहे, आता गव्हर्मेंट असे फॅसिलिटीज प्रोव्हाइड करत आहे सो दॅट द सिटीजन्स आर एबल टू फिल ऑल द डॉक्युमेंट्स ओव्हर द इंटरनेट. मीन्स आता जर मला पॅन कार्डसाठी काही फॉर्म फिलअप करायचा असेल तर गव्हर्मेंटची काही व्हॅलिड वेबसाईट आहे, मग त्या वेबसाईटला जाऊन मी माझे डॉक्युमेंट सबमिट करू शकते. पॅन कार्डसाठी जो रिक्वायर्ड फॉर्म आहे तो फिलअप करू शकते. अँड इफ आय वॉन्ट टू पे सम मनी देन आय कॅन पे द मनी ऑनलाईन. सो there is no need for me to go and visit that office. So it helps to reduce the time and cost to conduct a transaction. Means काही कॉस्ट असेल का ट्रान्सपोर्टेशनची, काही
ट्रान्सपोर्टेशनसाठी मनी वेस्ट करायची गरज नाही आहे, तिथे टाईम स्पेंड करायची गरज नाही. आपण कधीही ती वेबसाईट ॲक्सेस करू शकतो, फॉर्म फिलअप करू शकतो अँड वी कॅन सबमिट द डॉक्युमेंट. So that is the benefit of government services. So such services which are provided by government directly to the citizen comes under G2C services. See, a citizen can have access to the services anytime from anywhere. कधीही आपण ती वेबसाईट विजिट करू शकतो आणि फॉर्म फिलअप करू शकतो. बट इन केस ऑफ ऑफिसचा काहीतरी लिमिटेड टाईम असतो, सो आपण फिजिकली त्या लिमिटेड टायमिंगमध्येच त्या ऑफिसला व्हिजिट करू शकतो. वेबसाईट असेल तर काय कधीही आपण व्हिजिट करून कधीही फॉर्म फिलअप करू शकतो. Next, furthermore, many services like license renewal and paying tax are essential in G2C. It also focuses on geographic land barriers. So some example like license renewal, paying tax, अजून पण काही सर्विसेस आहेत ज्या आपण with the help of E Governance कंप्लीट करू शकतो. अँड इट फोकसेस ऑन जॉग्रफिक लँड बॅरियर मीन्स दॅर इज नो लिमिट. असं लिमिट नाही आहे की एका पर्टिक्युलर एरियापर्यंतच ती सर्विस अवेलेबल असणार आहे. त्या एरियाच्या बाहेर जे लोक राहतात ते त्याचा ॲडव्हान्टेज घेऊ शकत नाही. इट इज नॉट लाईक दॅट. एनी वन कॅन टेक ॲडव्हान्टेज ऑफ दोज सर्विसेस. सो इट इज अवेलेबल फॉर एव्हरी वन. सो दॅट इज गव्हर्मेंट टू सिटीजन. Next type is government to business, G2B. The government to business is the exchange of services between government and business organizations. So G2B मध्ये कोणते सर्विसेस येणार आहेत? Such services that government is providing only to the business organizations. Means business organizationsला जे काही गव्हर्नमेंटकडून रिक्वायरमेंट्स आहेत, सो गव्हर्नमेंट काहीतरी रिक्वायरमेंट्स प्रोव्हाइड करतो आहे त्या बिझनेस ऑर्गनायझेशनसाठी. सो दॅट सर्विसेस कम्स अंडर G2B. Not other citizens or normal people cannot use those services. They are only for business organizations. Like see, business companies need some kind of certificate, then assurance like that they are doing the business in a valid, in a legal way. So government provides such certificates that assures that this business organization is a valid business organization. So to prove themselves, business companies need some proof that they can show that yes, my business is a valid. So it is compulsory that business organizations should issue some request some certificates from the government. So government is providing some services to the business organization. So all these services will come under G2B. G2B provides access to relevant forms needed to comply. Means business organizationsला जे काही फॉर्म्स और जे काही सर्टिफिकेट्स रिक्वायर आहेत ते सगळे कोण प्रोव्हाइड करणार आहेत? G2B सर्विस मीन्स गव्हर्मेंट ते सर्विसेस बिझनेसला प्रोव्हाइड करणार आहेत. सो दॅट सर्विसेस विल कम अंडर G2B. G2B also consists of many services exchanged between business sectors and government. It aims at eliminating paperwork, saving time, cost, and establish transparency in the business environment while interacting with government. Now as it is e-governance process म्हणजे काय सगळे थिंग्स ऑनलाईन होणार आहेत. सो बिझनेस देर इज नो नीड फॉर पीपल टू डू एनी पेपरवर्क पूर्णपणे रेड्यूस केलं जाणार आहे. टाईम सेव्ह होणार आहे. देर इज नो नीड फॉर ट्रान्सपोर्टेशन. ऑनलाईन सगळे डॉक्युमेंट सबमिट होत आहेत. अगेन ट्रान्सपोर्टेशन नाही म्हणजे कॉस्टसुद्धा नाही आहे. ओके. देन एस्टॅब्लिश ट्रान्सपरन्सी इन बिझनेस एन्व्हायरमेंट. मीन्स वॉट ट्रान्सपरन्सी मीन्स काय सांगितलेलं की डेटा इज अवेलेबल फ्रीली. मीन्स देर विल बी नो हायडिंग ऑफ डेटा. जे काही सर्टिफिकेट्स आहेत, जे काही डॉक्युमेंट्स आहेत, दॅट विल बी क्लिअरली transmitted between the business sector and the government. So there will be no hiding of any data between these both components. So that is nothing but G2B type. Means such services that government is providing only to the business sectors. That services come under G2B. Third type is government to government. The G2G refers to interaction between different government departments, organizations and agencies. Now see, आता ईच कंट्रीमध्ये मल्टिपल ईच अँड एव्हरी फील्डमधली वर्क्स हँडल करण्यासाठी त्याचा पर्टिक्युलर गव्हर्मेंट मेंटेन करून दिला जातो. लाईक कन्स्ट्रक्शनशी रिलेटेड एक गव्हर्मेंट असणार आहे.
वॉटर सप्लाय करतात त्याच्यासाठी गव्हर्मेंट असाइन केलेला असतो. अगेन ॲग्रिकल्चर, ऑल दीज थिंग्स, ट्रॅव्हलिंग, ऑल दीज थिंग्स हॅज बीन असाइन्ड विथ द पर्टिक्युलर गव्हर्मेंट. सो G2G सर्व्हिसमध्ये काय येतं की only those transactions or only those services that are used between the transactions between two government, मीन्स दोन गव्हर्मेंटमध्ये जेव्हा काही ट्रान्झॅक्शन्स होत असतील, जेव्हा काही ॲक्टिव्हिटीज होत असतील, तेव्हा जे काही सर्व्हिसेस रिक्वायर्ड असणार आहेत, त्यांना जे काही डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड असणार आहेत, सो हे जे काही ॲक्टिव्हिटीज असणार आहेत ते कशाच्या अंडर येणार आहेत, गव्हर्मेंट टू गव्हर्मेंट टाईपमध्ये येणार आहे. लाईक सी फॉर एक्झाम्पल, आता आपल्या नेबरहूडमध्ये काही मेंटेनन्स वर्क चालू आहे, रोडचं काही कन्स्ट्रक्शन चालू आहे. सो इन दॅट केस काय होणार आहे की रोडचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, ठीक आहे, बट तिथे काही रोड्सच्यामध्ये तिथे काही पाईपलाईन्स असतील. सो त्या कन्स्ट्रक्शनचा जो गव्हर्मेंट आहे, कन्स्ट्रक्शनसाठी रिस्पॉन्सिबल जो गव्हर्मेंट आहे, तो डायरेक्टली ते पाईप मूव्ह करू शकत नाही. ही हॅव टू कॉन्टॅक्ट विथ द गव्हर्मेंट हू इज इन चार्ज ऑफ दोज पाईप्स. और जर काही इलेक्ट्रिसिटी पोल असतील तर त्याला त्याच्याशी पण कम्युनिकेट करावं लागणार. जो गव्हर्मेंट इलेक्ट्रिसिटीचा इन्चार्ज असेल, देन दॅट कन्स्ट्रक्शन गव्हर्मेंट हॅज टू कम्युनिकेट विथ इलेक्ट्रिसिटी गव्हर्मेंट. ऑल्सो ही विल हॅव टू कम्युनिकेट विथ दोज वॉटर पाईप गव्हर्मेंट. सो त्यांना दे हॅव टू हँडल दोज वर्क विदिन गव्हर्मेंट टू गव्हर्मेंट. सो त्यांच्यामध्ये जे काही डेटा शेअर होणार आहे, जे काही कम्युनिकेशन होणार आहे, ते ऑनलाईन होणार आहे. मीन्स these government agencies are sharing their online data, again communicating with each other using the same database. मीन्स काय, ते एकाच वर्कवरती जर काम करणार आहेत, सो दे कॅन शेअर द कॉमन डेटाबेस. त्यांच्यामध्ये कम्युनिकेशनसुद्धा होणार आहे, त्यांच्या डॉक्युमेंटचं शेअरिंगसुद्धा होणार आहे. सो सच सर्व्हिसेस कम अंडर G2G टाईप. The government departments can work together. In conclusion, G2G services can be at a local level or at international level. मीन्स आता G2G सर्व्हिसेसला काही लिमिट नाही, ते लोकलीसुद्धा एका कंट्रीमध्ये सुद्धा परफॉर्म होऊ शकतात किंवा इंटरनॅशनल लेवलला सुद्धा परफॉर्म होऊ शकतात. गव्हर्मेंट बिटवीन टू कंट्रीज, बिटवीन टू स्टेट्स, so it can be also at a local level and international level. Likewise, it provides safe and secure interrelationship between domestic or foreign government. Now, as all the database bit of this government will be very important, so as it is performed online, so there will be obviously some security measures applied to those services. त्यांचे interaction or जे काही activities होणार आहेत, that will be safely protected with some security measures. So ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स जेव्हा त्यांचे परफॉर्म होत आहेत, सो वी कॅन से दॅट इट इज सेफ अँड सिक्युअर टू परफॉर्म ऑल दोज ट्रान्झॅक्शन्स. So such interactions that occur between two government departments or organizations come under government to government type. Now fourth type is government to employee. The government to employee is the internal part of G2G sector. Internal part means we can say that it comes under government to government. ओके, आता गव्हर्मेंट टू एम्प्लॉईमध्ये काय होतं, गव्हर्मेंट टू एम्प्लॉईमध्ये असे सर्व्हिसेस इन्क्लुडेड असणार आहेत, लाईक सच सर्व्हिसेस दॅट आर प्रोव्हायडेड टू गव्हर्मेंट एम्प्लॉईज बाय द गव्हर्मेंट. Means that employees are working for the government, so government is going to provide some services to his employees like salary, again some government jobs. So such services will come under government to employee. G2E aims to bring employees together and improvise knowledge sharing. Similarly, G2E provides online facilities to employees like applying for leave, reviewing salary payment record, and checking the balance of holiday. ॲज आय हॅव सेड दॅट G2Eमध्ये कोणते सर्व्हिसेस अवेलेबल असणार आहेत, जे सर्व्हिसेस गव्हर्मेंट प्रोव्हाइड करते कोणाला, त्याच्या गव्हर्मेंट एम्प्लॉईजला. मग त्याच्यात काय येणार आहे, जर एम्प्लॉईजसाठी काही ट्रेनिंग सेशन अवेलेबल करून द्यायचं असेल, काही नॉलेज प्रोव्हाइड करायचं असेल, तर असे इव्हेंट्स परफॉर्म करणार आहे गव्हर्मेंट. अगेन ऑनलाईन फॅसिलिटीज एम्प्लॉईसाठी असणार, लाईक ॲप्लाईंग फॉर लीव. मीन्स आता त्या एम्प्लॉईला काही जर लीव घ्यायची असेल तर तो ऑनलाईन
ॲप्लाय करू शकतो. दॅट आय रिक्वायर्ड अ लीव. अगेन रिव्ह्यू सॅलरी पेमेंट रेकॉर्ड. जर त्याला त्याची सॅलरीचा पेमेंट रेकॉर्ड व्ह्यू करायचा असेल तर त्यालासुद्धा फॅसिलिटीज प्रोव्हाइड केल्या आहेत. तो ऑनलाईन सगळ्या रेकॉर्ड व्ह्यू करू शकतो. ओके. देन चेकिंग द बॅलन्स ऑफ हॉलिडे मीन्स कन्सिडरिंग त्याने किती हॉलिडे घेतले आहेत, त्याचं मीन्स पेमेंट किती होणार आहे. सो ऑल दिस डेटा कॅन बी व्ह्यूड बाय दॅट गव्हर्मेंट एम्प्लॉई. So these services are provided for that employee by government. The G2E sector provides human resource training and development. So G2E is also relationship between employees, government institutions and their management. See, as they have said that government to employee is internal part of government to government. Means त्याच्यात काय असणार आहे की they are providing some training and development प्रोग्रॅम्स. अगेन आता हे प्रोग्राम्स कोणासाठी असणार आहे, एक तर गव्हर्मेंट इन्स्टिट्यूशनसाठी असणार आहे, त्याच्या एम्प्लॉईजसाठी असणार आहे. सो इट इज इंटर रिलेटेड बिटवीन एम्प्लॉईज, गव्हर्मेंट इन्स्टिट्यूशन्स अँड ऑल देअर मॅनेजमेंट. So we can such services that government is providing to the employees, or the transaction between the employees and government, again different government institutions. So all these transactions or all these services comes under G2E. So these were the 4 types of e-governance, that is government to citizen. In that services that are provided by government directly to the citizens. Next is government to business, means transactions that when government is providing to the only to business organizations. Next, government to government, in that comes services which involve only the services only between two government organizations. No other entity will be involved in that. And last is government to employee, means services that government is providing to the employees. Now our next point is security measures in e-commerce. Now as we have seen that e-commerce मध्ये काय होतं, जे काही इम्पॉर्टंट डेटा आहे, जे काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट सेंड करायचे आहेत, वेदर इट कॅन बी बिटवीन गव्हर्मेंट और बिझनेस और गव्हर्मेंट टू नॉर्मल सिटीजन्स, गव्हर्मेंट टू गव्हर्मेंट इन्स्टिट्यूशन, सगळा डेटा काय इम्पॉर्टंट असणार आहे. सो इट इज नेसेसरी दॅट this data between two entities should not be leaked to any other entity. So it is necessary that some security measures should be applied as data is transmitted online. Online data transmit होतोय म्हणजे ऑब्वियसली तो ओपनली आपण ट्रान्समिट करू शकणार नाही, त्याला काहीतरी सिक्युरिटी मेजर्स कंपल्सरी आहेत. सो ई कॉमर्स इज implementing some security measures like encryption, digital signature and digital certificates. So let's see one by one. First type security measure is a encryption. Encryption is widely used on internet to protect information being sent between a browser and a server. Browser and server means what? Browser कोण करणार आहे? नॉर्मल पीपल. मीन्स जर मी आता गव्हर्मेंटची काही फॅसिलिटी यूज करणार आहे, देन आय एम गोइंग टू यूज विथ द हेल्प ऑफ इंटरनेट. मग इंटरनेटवरतीच यूज करण्यासाठी मी काही ब्राउझर यूज करणार आहे. सो विथ द हेल्प ऑफ ब्राउझर आय विल बी सेंडिंग माय डेटा टू द सर्व्हर. ओके. सर्व्हरला काय होणार आहे? माझा डेटा ॲक्सेस होणार आहे. सो ह्या दोघांमध्ये जो काही डेटा ट्रान्समिट होणार आहे तो सिक्युअर करण्यासाठी एन्क्रिप्शन टेक्निक यूज केली जाते. This encryption technique is very effective and practical way to safeguard the data being transmitted over the internet. एन्क्रिप्शन म्हणजे मेन कन्सेप्ट, मेन काय केलं जातं की जर मी काही डेटा सर्व्हरला सेंड करते, मग मी काय करणार आहे, तो डेटा एन्क्रिप्ट करणार आहे. एन्क्रिप्ट करणार आहे म्हणजे काय करणार आहे, अशा वेने तो कन्वर्ट करणार आहे की जर कोणी बाहेरचा येऊन तो माझा मेसेज रीड करेल, देन ही इज नॉट गोइंग टू अंडरस्टँड एनिथिंग, कारण मी तो मेसेज कन्वर्ट करून ठेवला आहे, एकाच एनकोड करून ठेवला आहे. ओके. मग तो डेटा मी डायरेक्टली सर्व्हरला सेंड करणार आहे. सो जेव्हा मी एनकोड करते, देन सर्व्हर विल नो हाऊ टू डिकोड दिस डेटा. मीन्स जो काय मी कन्वर्ट केला आहे टेक्स्ट, त्याला ओरिजिनल फॉर्ममध्ये कसा आणायचा तो सर्व्हरला माहिती आहे. सो सर्व्हर काय करतो आहे, तो डेटा नॉर्मल प्लेन टेक्स्टमध्ये कन्वर्ट करणार आहे आणि रीड करणार आहे. सो जेव्हा मीन्स काय होतं, मी मेसेज एका पर्टिक्युलर फॉर्मॅटमध्ये हाईड करून सर्व्हरला सेंड करते आहे आणि सर्व्हर हाईड केलेला मेसेज ओपन करून ओरिजिनल मेसेज रीड करतो आहे. मग मी जेव्हा मेसेज हाईड करते तेव्हा एक्सटर्नल जो कोण जर मेसेज
एक्सटर्नल एंटिटी कोण आला आणि त्याला मेसेज रीड करायचा असेल, देन ही इज नॉट गोइंग टू अंडरस्टँड एनिथिंग, बिकॉज द ओनली मी मायसेल्फ अँड सर्वर विल नो हाऊ इट इज, हाऊ टू डिकोड दॅट मेसेज. सो एन्क्रिप्शनच्या प्रोसेसमध्ये दोन प्रोसेस कंपल्सरी आहेत. फर्स्ट इज अ एन्क्रिप्शन अँड डिक्रिप्शन. सो एन्क्रिप्शन करते मीन्स मी काय करते आहे, कन्वर्ट द प्लेन टेक्स्ट इंटू सायफर टेक्स्ट. सायफर टेक्स्ट म्हणजे काय, मीन्स आय एम कन्वर्टिंग माय प्लेन टेक्स्ट इन सच अ वे दॅट इट विल नॉट बी रीडेबल टू सम अदर पर्सन. ओके, प्लेन टेक्स्ट म्हणजे माझा जो नॉर्मल मेसेज असणार आहे तो मी एका वेगळ्या फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करून ठेवणार आहे. मीन्स तो झाला कन्वर्ट, जो केला आहे तो झाला सायफर टेक्स्ट. सो हिअर आय एम डुईंग अ एन्क्रिप्शन. अँड डिक्रिप्शन मीन्स काय होतं आहे की अपोजिट, डिक्रिप्शन मीन्स कन्वर्जन ऑफ सायफर टेक्स्ट इंटू प्लेन टेक्स्ट. मग डिक्रिप्शन कोण करणार आहे, सर्व्हर करणार आहे, कारण सर्व्हरला माहिती असणार आहे की मी जो डेटा कन्वर्ट केला आहे तो ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये कसा सेंड केला जातो और कसा कन्वर्ट केला जाणार आहे, दॅट सर्व्हर इज गोइंग टू नो. सो दॅट इज डिक्रिप्शन. So two processes are very important in encryption. First is a encryption, that is conversion of readable text or plain text into cipher text, and second is a decryption, which includes conversion of cipher text into plain text. So जेव्हा आपण एन्क्रिप्शन टेक्निक यूज करतो तेव्हा काय होतं, आपला डेटा कोणी एक्सटर्नल जर हॅकर आला तर हॅकर ही इज नॉट गोइंग टू अंडरस्टँड व्हॉट डेटा वी आर सेंडिंग टू द सर्व्हर. So that's why encryption is a security measure applied in the e-commerce. Now see, there are two types of encryption. First is a symmetric encryption and second is asymmetric. So first let's see what is symmetric encryption. Now symmetric encryption, it is based on a single key. Means what? In this, the same key is used by sender for encryption and same key is used by receiver for decryption. आता की म्हणजे इथे काय कन्सेप्ट आहे बघा, मी जेव्हा माझा प्लेन टेक्स्ट एका पर्टिक्युलर फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करते, मीच आता तो कन्वर्ट करण्यासाठी काहीतरी लॉजिक यूज केलं आहे. आता त्यामागचं लॉजिक काय आहे ते फक्त मला माहिती असणार आहे. सो दॅट विल बी माय की. ओके, सो दॅट की इज ऑल्सो कंपल्सरी दॅट मी जेव्हा सर्व्हरला डेटा सेंड करते, सो सर्व्हरला पण त्या कीबद्दल माहिती असायला पाहिजे की मी काय लॉजिक यूज करून माझा डेटा हाईड केला आहे. सो इफ सर्व्हर इज गोइंग टू नो दॅट व्हॉट लॉजिक आय एम युजिंग, मग सर्व्हरला माहिती असणार आहे की कोणतं लॉजिक मी यूज केलं आहे. सो ही इज गोइंग टू यूज द सेम लॉजिक अँड डिकोड दॅट मेसेज इन टू द नॉर्मल टेक्स्ट. सो दॅट इज अ की. लाईक सी, जर मी इफ आय एम मी माझ्या हाऊसला लॉक लावते आणि कुठे बाहेर जाते आणि त्या लॉकला मी की यूज करते सो दॅट आय कॅन लॉक माय हाऊस. मग जेव्हा मला माझं घर परत अनलॉक करायचं असेल देन आय एम गोइंग टू यूज द सेम की. असं नाही की मी दुसरी की आणणार आहे आणि लॉक खोलणार आहे. नो, ज्या कीने मी माझं लॉक केलं आहे त्याच कीने मला ते लॉक अनलॉक करायचं आहे. सो दॅट इज मीन्स वॉट, आय एम युजिंग अ सिंगल की. मीन्स इथे काय होतं आहे, सिमेट्रिक एन्क्रिप्शनमध्ये जेव्हा सेंडर काही ओरिजिनल मेसेजला एन्क्रिप्ट करतो, एन्क्रिप्ट करण्यासाठी एक की यूज करणार आहे. सो काय करतो आहे, एन्क्रिप्ट मेसेज करून तो रिसिव्हरला सेंड करतो आहे. मग काय होणार आहे, रिसिव्हरसुद्धा तीच की यूज करणार आहे जी सेंडरने यूज केली आहे मेसेज कन्वर्ट करण्यासाठी. सो रिसिव्हरसुद्धा काय करतो आहे, तीच की यूज करतो आहे आणि मेसेज डिकोड करणार आहे, ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये परत आणणार आहे. सो दॅट इज अ सिमेट्रिक एन्क्रिप्शन. सो आता ह्याच्यात मेन चॅलेंज काय असणार आहे, दॅट इज एक्सचेंज ऑफ द की. मग आता ती की एक्सचेंज कशी करणार आहे, बिटवीन द ब्राउझर अँड सर्व्हर और बिटवीन क्लायंट अँड सर्व्हर, बिकॉज दे आर युझिंग अ सिंगल की. सो दे हॅव टू एक्सचेंज दॅट की. मीन्स रिसिव्हरला पण कळायला पाहिजे की सेंडरने काय लॉजिक यूज करून तो मेसेज हाईड केला आहे. सो आता ती की एक्सचेंज कशी करणार, दॅट इज बिटवीन देम, आयदर they can send the key to each other. So that is symmetric encryption. Now second type is asymmetric encryption. Asymmetric encryption मध्ये काय असणार आहे, याच्यात दोन कीज अवेलेबल असणार आहेत. वन की विल बी फॉर एन्क्रिप्शन अँड सेकंड की विल बी फॉर डिक्रिप्शन. मीन्स वी आर नॉट गोइंग टू यूज अ सेम की. सिमेट्रिकमध्ये आपण काय करायचो, एन्क्रिप्शन आणि डिक्रिप्शनसाठी एकच की यूज करायचो. बट असिमेट्रिकमध्ये काय होणार आहे, दोन की यूज करणार आहे. एक की मी एन्क्रिप्शनसाठी यूज करते आणि सेकंड की मी डिक्रिप्शनसाठी यूज करते. सो वन की विल बी प्रायव्हेट की अँड सेकंड की विल बी
पब्लिक की. प्रायव्हेट की म्हणजे काय असणार आहे, इट विल ओनली बी नोन बाय अ पर्टिक्युलर पर्सन. मीन्स आता मी सेंडर आहे, मग मी जर प्रायव्हेट की यूज करते मग ती फक्त आणि फक्त मला माहिती असणार आहे ना, ती दुसऱ्या कोणाला माहिती नसणार आहे, रिसिव्हरला सुद्धा माहिती नसणार आहे. अँड अनदर की इज अ पब्लिक की. सो पब्लिक की काय असणार आहे, जर रिसिव्हर पब्लिक की यूज करतो आहे मीन्स वॉट, पब्लिक की विल बी नोन बाय एव्हरीवन. इट विल बी नोन बाय रिसिव्हर, इट विल बी नोन बाय सेंडर अँड इंटरनेटवरती अजून जे काही लोक असणार, एव्हरीवन विल बी नोईंग दॅट पब्लिक की. सो इन केस ऑफ असिमेट्रिक देर विल बी टू कीज अवेलेबल, दॅट इज प्रायव्हेट की अँड अ पब्लिक की. त्याच्यात काय होतं बघा, अ मेसेज दॅट इज एन्क्रिप्टेड युझिंग अ पब्लिक की कॅन ओनली बी डिक्रिप्टेड युझिंग अ प्रायव्हेट की अँड वाईस वर्सा. मीन्स मी जर पब्लिक की यूज करते आणि माझा मेसेज एन्क्रिप्ट करते, मग रिसिव्हरला काय डिक्रिप्ट करण्यासाठी काय यूज करावं लागणार आहे, त्याची प्रायव्हेट की यूज करावी लागणार आहे. दॅट मीन्स रिसिव्हर विल यूज हीज की, ही इज नॉट गोइंग टू यूज पब्लिक की. रिसिव्हरला प्रायव्हेट की यूज करावी लागणार आहे आणि मेसेज डिकोड करावा लागणार आहे. आणि त्याच्या अपोजिट जर मी प्रायव्हेट की यूज करते आणि माझा मेसेज एन्क्रिप्ट करते, मग रिसिव्हरला काय करावं लागणार आहे, रिसिव्हर काय करणार आहे, पब्लिक की यूज करणार आहे आणि मेसेज डिक्रिप्ट करणार आहे. लाईक सी, मी आता सेंडर आहे, मला एक सर्व्हरला एक मेसेज सेंड करायचा आहे. सो मी आता मी पब्लिक की यूज करते आणि विथ द हेल्प ऑफ पब्लिक की आय एम एन्कोडिंग माय मेसेज. ओके, मग आता मी पब्लिक की यूज करते एन्क्रिप्ट करण्यासाठी. ना पब्लिक की कॅन बी इज नोन टू एव्हरीवन, कोणीही तो मेसेज ॲक्सेस करू शकतो. सो पण आता तो मेसेज डिक्रिप्ट करण्यासाठी प्रायव्हेट कीची गरज आहे. पब्लिक की जरी ते लोकांना माहिती असली तरी ते यूज करू शकत नाही तो मेसेज डिक्रिप्ट करायला. मग मी जेव्हा पब्लिक कीने माझा मेसेज कन्वर्ट करते आणि रिसिव्हरला सेंड करते, मग रिसिव्हर काय करणार आहे, रिसिव्हरला काय गरज आहे, प्रायव्हेट कीची गरज आहे. ही कॅन डिक्रिप्ट दॅट मेसेज ओनली अँड ओनली विथ अ प्रायव्हेट की. मग प्रायव्हेट की इट विल बी नोन ओनली बाय द रिसिव्हर, बाकी कोणालाच माहिती नसणार आहे. मग तो मेसेज फक्त आणि फक्त रिसिव्हरच डिक्रिप्ट करू शकणार आहे. इवन मी पब्लिक की यूज केली आणि पब्लिक की बाकी सगळ्यांना माहिती असलं तरी माझा मेसेज डिक्रिप्ट करण्यासाठी प्रायव्हेट कीचीच गरज असणार आहे. आणि प्रायव्हेट की कोणाला माहिती असणार आहे, फक्त रिसिव्हरला माहिती असणार आहे. सो रिसिव्हर इज गोइंग टू यूज हिज प्रायव्हेट की अँड डिक्रिप्ट द मेसेज. सो दॅट इज असिमेट्रिक एन्क्रिप्शन. म्हणजे असिमेट्रिकमध्ये काय केलं जातं, दोन कीज यूज केले जातात, प्रायव्हेट की यूज केली जाते आणि पब्लिक की यूज केली जाते. प्रायव्हेट की विल ओनली बी नोन बाय अ पर्टिक्युलर पर्सन अँड पब्लिक की इज नोन टू everyone. So this is encryption technique. Encryption technique means what? Conversion of original message into ciphertext, and then we have to decrypt that ciphertext into original message. So encryption includes two processes, that is encryption and decryption. Encryption means conversion of plain text into ciphertext, and decryption means conversion of ciphertext into plain text. Next security measure is a digital signature. The digital signature means what? A digital signature is also known as a electronic signature. आपण सिग्नेचर का यूज करतो? मी जर काही डॉक्युमेंट सबमिट करते फिजिकली आणि माझी साईन करते, मीन्स काय होतं की ते प्रूफ होत आहे की ते डॉक्युमेंट माझेच आहेत, दॅट डॉक्युमेंट बिलॉंग्स टू मी साईन केली आहे म्हणजे ते माझ्याशी बिलॉंग होणं, माझे डॉक्युमेंट असणार आहे. आता ई गव्हर्नन्समध्ये आपण काय करतो की सगळे डॉक्युमेंट्स आपण ऑनलाईन सबमिट करतो. नाव इट इज नॉट पॉसिबल टू फिजिकली साईन ऑन दॅट ऑनलाईन डॉक्युमेंट्स. सो इथे काय यूज केलं जातं, डिजिटल सिग्नेचरचा यूज केला जातो. So, a digital signature guarantees authenticity of an electronic document or message in digital communication and uses encryption technique to provide proof of original and unmodified documentation. मीन्स जेव्हा डिजिटल कम्युनिकेशन होत असतं तेव्हा मीन्स मी आता माझे डॉक्युमेंट्स काही गव्हर्मेंटला सबमिट करते, मीन्स कम्युनिकेशन होते माझ्यात आणि गव्हर्मेंटमध्ये. मग मी इलेक्ट्रॉनिकली माझे डॉक्युमेंट सेंड करते. सो मी त्या डॉक्युमेंटवरती माझं डिजिटल सिग्नेचर इन्क्ल्यूड करते. मीन्स आता ते प्रूफ होत आहे की that document are belong to me and that document are original and unmodified documentation, means no change is made in that document.
मग आता डिजिटल सिग्नेचर इन्क्लूड करण्यासाठी असिमेट्रिक एन्क्रिप्शन टेक्निक यूज केली जाते. वी हॅव सीन व्हॉट इज असिमेट्रिक एन्क्रिप्शन. त्याच्यात काय होतं, देर इज यूज ऑफ अ टू कीज, दॅट इज प्रायव्हेट की अँड पब्लिक की. सी आता मला मेसेज काही सेंड करायचं आहे, ओके. मग माझ्याकडे 2 कीज असणार आहे, सेंडरची प्रायव्हेट की असणार आहे आणि सेंडरची पब्लिक की असणार आहे. मग डिजिटल सिग्नेचर करताना मी काय करते, माझे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते मी एन्क्रिप्ट करणार आहे. आता एन्क्रिप्ट करण्यासाठी मी काय करते, आय एम युजिंग सेंडर्स प्रायव्हेट की. मी सेंडर आहे, मीन्स मी माझी प्रायव्हेट की यूज करते आणि ते डॉक्युमेंट एन्क्रिप्ट करते, ओके. मग जेव्हा ते डॉक्युमेंट सर्व्हरला रिसीव्ह होणार आहे तेव्हा सर्व्हर काय करणार आहे, सर्व्हर इज गोइंग टू यूज पब्लिक की ऑफ अ सेंडर टू डिक्रिप्ट दॅट मेसेज. बिकॉज सी, असिमेट्रिक एन्क्रिप्शनमध्ये काय होतं, सेम की यूज केली जात नाही एन्क्रिप्शन आणि डिक्रिप्शनसाठी. जर मी प्रायव्हेट की यूज करते आहे तर रिसिव्हरला काय करावं लागणार आहे, पब्लिक की यूज करावी लागणार आहे टू डिक्रिप्ट द मेसेज, ओके. सो दॅट इज अ यूज ऑफ अ डिजिटल सिग्नेचर. डिजिटल सिग्नेचर काय यूज केले जाते, टू प्रूव्ह द ऑथेंटिसिटी ऑफ ॲन इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंट अँड टू प्रोव्हाइड द प्रूफ दॅट डॉक्युमेंट इज ओरिजिनल अँड अनमॉडिफाईड डॉक्युमेंटेशन. जस्ट आपण फिजिकल डॉक्युमेंट्स जसं आपण साईन करतो तसंच ऑनलाईन डॉक्युमेंट आपण सेंड करतो. सो इट इज नेसेसरी दॅट वी हॅव टू इन्सर्ट आवर सिग्नेचर. सो दॅट वी डू दॅट विथ द हेल्प ऑफ डिजिटल सिग्नेचर. आणि डिजिटल सिग्नेचरसाठी कोणती प्रोसेस यूज केली जाते, असिमेट्रिक क्रिप्टोग्राफी. सो जेव्हा काही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स होत असतील, सो इट इज नेसेसरी दॅट यूज ऑफ अ डिजिटल सिग्नेचर इज इम्प्लिमेंटेड. Now see, they said that it proves the authenticity. So let's consider an example. Like see, there is a mobile company and there is a user. ओके. मग मोबाईल कंपनीला युजरला एक बिल सेंड करायचं आहे, डिजिटली एक बिल सेंड करायचं आहे. मग आता काय असणार आहे, मोबाईल कंपनीचे 2 कीज असणार आहे, एक प्रायव्हेट की असणार आहे आणि एक पब्लिक की असणार आहे. आता प्रायव्हेट की आहे ती फक्त आणि फक्त मोबाईल कंपनीला माहिती असणार आहे. अँड मोबाईल कंपनीची जी काही पब्लिक की आहे दॅट विल बी नोन टू एव्हरीवन. मीन्स आता जेव्हा मोबाईल कंपनी युजरला बिल सेंड करतं तेव्हा काय करते आहे की ही इज गोइंग टू एन्क्रिप्ट दॅट बिल विथ अ प्रायव्हेट की. मोबाईल कंपनी आपली प्रायव्हेट की यूज करणार आहे आणि ते बिल एन्क्रिप्ट करणार आहे आणि एन्क्रिप्टेड बिल कोणाला सेंड करणार आहे, युजरला सेंड करणार आहे. नाव आता इथे असिमेट्रिक एन्क्रिप्शन यूज होतं. मीन्स काय, जर प्रायव्हेट कीने एन्क्रिप्शन केलं गेलं आहे तर डिक्रिप्शन कशाने केलं जाणार, विथ अ पब्लिक की. मग आता मोबाईल कंपनीची पब्लिक की सगळ्यांना माहिती असणार आहे, युजरला पण माहिती असणार आहे. मग युजरला जेव्हा ते बिल रिसीव्ह होतं तेव्हा युजर काय करणार आहे, ही इज गोइंग टू डिक्रिप्ट दॅट मेसेज विथ द हेल्प ऑफ पब्लिक की. मोबाईल कंपनीची पब्लिक की यूज करणार आहे आणि मेसेज डिक्रिप्ट करणार आहे. सो इथे काय होतं की युजरला माहिती आहे की ही पब्लिक की एका पर्टिक्युलर मोबाईल कंपनीची आहे. मग आता जेव्हा जेव्हा तो पब्लिक की यूज करतो आहे मेसेज डिक्रिप्ट करण्यासाठी आणि बिल रिसीव्ह करतो आहे, मीन्स तिथे काय होतं आहे, तिथे कन्फर्म होतं आहे की दॅट बिल इज रिसिव्ड फ्रॉम दॅट पर्टिक्युलर मोबाईल कंपनी. बिकॉज त्या मोबाईल कंपनीचा पब्लिक की तिथे मॅच होते आहे आणि पब्लिक की सगळ्यांना माहिती आहे, ती मॅच होते आहे आणि तो मेसेज पण डिक्रिप्ट होतो आहे. मीन्स इट provides the authenticity for that mobile company. It provides the proof that bill is received from that particular mobile company. सो दॅर इज नो पॉसिबिलिटी ऑफ एनी फ्रॉड. अगेन जर तिथे बिलमध्ये फर्दर काही मिस्टेक्स असतील तर युजर डायरेक्टली त्या मोबाईल कंपनीला कंप्लेंट करू शकतो आणि कंप्लेंट केल्यावर मोबाईल कंपनी डिक्लाईनसुद्धा करू शकत नाही की नाही आम्ही ते बिल सेंड केलं नाही. नो, जर पब्लिक की मॅच झाली आहे मीन्स ते बिल तुमच्या मोबाईल कंपनीमधून आलं आहे. सो इथे जर काही कस्टमरला प्रॉब्लेम्स असतील आणि मोबाईल कंपनी इथे त्या केसमध्ये डिक्लाईनसुद्धा करू शकत नाही दॅट वी हॅव नॉट डन एनिथिंग or we have not sent such a bill, असं काय होऊ शकत नाही. सो in that case digital signature is providing the authenticity. So that was the second security measure implemented, that is digital signature. Last point is digital certificate.
A digital certificate is an electronic password that allows a person, organization to exchange data securely over the internet using public key infrastructure. See, they have said it as an electronic password. मीन्स सी आता जेव्हा आपण एका कंट्रीमधून दुसऱ्या कंट्रीमध्ये ट्रॅव्हल करतो तेव्हा आपण काय करतो, पासपोर्ट आपल्याला लागतो की एअरप्लेनने ट्रॅव्हल करताना वी नीड अ पासवर्ड. सो पासवर्ड इज अ लीगल वे टू एंटर अनदर कंट्री. इट हेल्प्स टू आयडेंटिफाय. ओके, तो आयडेंटिफाय करणार आहे दॅट पर्सनला. सो इन द सेम वे डिजिटल सर्टिफिकेट इज जस्ट लाईक अ passport. So just like passport, digital certificate provides identification in electronic world. Means electronically or over the internet जे काही डॉक्युमेंट सेंड होत आहेत और जे काही कम्युनिकेशनच्या वेळी जे काही डॉक्युमेंट ट्रान्सफर होत आहेत, सो it proves that that document belongs to the particular company or particular organization. So it helps in providing the identification in electronic world. Next, see, digital certificates are also known as a public key certificate or identity certificate. In this, information is transferred between two authorized partners who have digital certificates issued by a supreme authority. सुप्रीम ऑथॉरिटी मीन्स काय, आता हे जे काही डिजिटल सर्टिफिकेट्स प्रोव्हाइड केले जातात ते कोण प्रोव्हाइड करतं, एक सर्टिफिकेट ऑथॉरिटी प्रोव्हाइड करते. मीन्स सर्टिफिकेट ऑथॉरिटी आर ऑर्गनायझेशन्स दॅट इश्यू द सिक्युरिटी सर्टिफिकेट. सी, आता जर माझा काही बिझनेस आहे, माझी कंपनी आहे, सो मी काय करते, मला बिझनेस और बिझनेसचं आयडेंटिफिकेशन प्रूव्ह करण्यासाठी एक सर्टिफिकेट रिक्वायर आहे. सो आय विल रिक्वेस्ट द सर्टिफिकेट फ्रॉम दिस सर्टिफिकेट ऑथॉरिटी. मीन्स असे ऑथॉरिटीज और असे ऑर्गनायझेशन्स दॅट आर प्रोव्हाइडिंग धिस सर्टिफिकेट. मग हे सर्टिफिकेट ऑथॉरिटीज मला सर्टिफिकेट प्रोव्हाइड करणार आहे. मग या सर्टिफिकेट ऑथॉरिटीजचा रोल काय असतो, देअर रोल इज टू लीगली चेक करतायत की त्यांचा बिझनेस व्हॅलिड आहे की नाही. अगेन दे आर गोइंग टू चेक द सर्टिफिकेट होल्डर. तर सर्टिफिकेट होल्डर कोण आहे, ओके, तो बिझनेस ज्यांना ते सर्टिफिकेट प्रोव्हाइड केलं आहे, हू इज द ओनर ऑफ दॅट. अगेन आयडेंटिटी ऑफ दॅट ऑनर, सो दॅट देअर इज नो वन टॅम्पर्स विथ इट. मीन्स जेव्हा तो सर्टिफिकेट इश्यू करतो तेव्हा सगळ्यात आधी काय करणार आहे, सर्टिफिकेट ऑथॉरिटी हे सगळे फॅक्टर्स चेक करणार आहे. मी जेव्हा डिजिटल सर्टिफिकेट त्यांना सबमिट होणार आहे, नो वन कॅन मॉडिफाय दॅट सर्टिफिकेट, नो वन कॅन मेक चेंज इन दॅट सर्टिफिकेट. सो digital certificate is just like a password that helps to exchange the documents or exchange the data between the two organizations or persons securely. आता या डिजिटल सर्टिफिकेटमध्ये कोणते कोणते पॉईंट इन्क्लुडेड असणार आहेत बघा. फर्स्ट, इट इज गोइंग टू इन्क्लूड अ पब्लिक की. त्या सर्टिफिकेटची पब्लिक की असणार आहे. नेक्स्ट, एक्सपायरी डेट ऑफ दॅट सर्टिफिकेट. नेक्स्ट, नेम ऑफ द एंटिटी इट आयडेंटिफाईज. मीन्स ते सर्टिफिकेट कोणाला बिलॉंग करतं आहे त्याचं नेम. देन नेम ऑफ ऑथॉरिटी दॅट इश्यूज. ते सर्टिफिकेट कोणी इश्यू केलं आहे, मी सर्टिफिकेट ऑथॉरिटीचं नेम येणार आहे तिथे. अँड डिजिटल सिग्नेचर ऑफ सर्टिफिकेट ऑथॉरिटी. ओके, द सर्टिफिकेट ऑथॉरिटीची डिजिटल सिग्नेचर. अँड सिरियल नंबर, इट इज कंपल्सरी सिरियल नंबर असणार आहे त्या डिजिटल सर्टिफिकेटला. सो ऑल दीज कंपोनंट्स आर इन्क्लुडेड इन अ डिजिटल सर्टिफिकेट. So this was the last point. Here we have seen the security measures of e-commerce. So there were 3 types: encryption, digital signature and digital certificate. So here we have completed our chapter number 6, that is e-commerce and e-governance. I hope you have understood each and every point. If you have any query, you can ask me freely. Thank you.